आणि औरंगजेब महाराष्ट्रावर चालून आलेला आहे दस्तूर खुद्द. त्याच्यासोबत 2 नव्हे 31 सरदार आहेत आणि 5 लाखाची फौज आणि 4 लाख जनावर आहेत. इतिहास आम्हाला सांगतो आणि शिकवतो असं की एवढी जनावरं, एवढी माणसं, रात्री त्यांचा ज्या वेळेला कॅम्प पडायचा किंवा एका तळावर ज्या वेळेला ते उतरायचे त्यावेळेला त्या तळाचा घेर 25 ते 30 किलोमीटर असा वर्तुळात असायचा. बघा ना, अरे आपण 10-12 म्हशी बांधण्यासाठी केवढा मोठा गोटा लागतो आणि 4 लाख जनावर आणि 5 लाख माणसं. एवढं मोठं आक्रमण महाराष्ट्रावर आलेलं होतं. पण संभाजी महाराज औरंगजेबाला दाद देत नव्हते, संभाजीराजे सापडत नव्हते. आणि मग औरंगजेबानं नाटक केलं की आपले 31 सरदार असे समोर उभे केले आणि आपल्या डोईचा किमांश जो हिऱ्या माणकांचा होता तो काढला आणि खाली फेकला आणि पायामध्ये तुडवला आणि सांगितलं की जोपर्यंत या शिवपुत्राला, या संभाजीला मी ठार मारत नाही तोपर्यंत माझ्या मुकुटावर मी किमांश घालणार नाही. आणि आपल्या महाराष्ट्राच्या अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या संभाजी राजांनी पुढे 6 वर्ष औरंगजेबाला बुंड्या डोक्यानं संपूर्ण महाराष्ट्र फिरायला भाग पाडलेलं होतं. आणि त्या अमावस्येच्या रात्री गद्दारी झाली, संभाजी महाराज पकडले गेले. कवी कलश त्यांच्या बरोबर मृत्यूच्या महामंदिरापर्यंत चालत जाणारा एकमेव मित्र. कोणी मराठा त्यावेळेला नव्हता, पण हा दूर देशीचा आमचा मित्र म्हणजे कवी कलश. संभाजी महाराजांच्या आधी त्याची जीभ कापण्यात आली, त्यालाही ठार मारण्यात आलं, संभाजी महाराजांचे तुकडे तुकडे करण्यात आले. अमावस्येची रात्र आणि थकलेला तो औरंगजेब असा भीमा नदीची दरड चढत वर आला तर त्याच्या छावणीमध्ये तंबूर ताशे वाजत होते. त्याचे सरदार धावत आले, म्हणाले अलमपणा चला, दुनियेतला सर्वात मोठा शत्रू आम्ही ठार केलेला आहे आणि म्हणून आणि तुम्ही भुंड्या डोक्यानं फिरतात तर तुमच्या विजयासाठी, तुमच्या सत्कारासाठी कल्याणच्या बाजारातून काही कोट्यावधीचा किमांश आम्ही हिऱ्या मोत्याचा आणलेला आहे आणि तो तुम्हाला घालायचा आहे. त्यावेळेला थकलेला औरंगजेब असं म्हणतो, जे काही त्या प्रदेशातली हिंदी गीतं, भोजपुरी गीतं, मराठी काव्य यातून मी साहित्याच्या अंगाने ते डायलॉग शोधून काढलेले आहेत, की तो थकलेला औरंगजेब म्हणतो कशाला मला सन्मान हवा. नाही म्हणे, तुम्ही एवढ्या मोठ्या शत्रूला ठार केलं, तुमचा सन्मान व्हायलाच हवा. त्यावेळेला औरंगजेब म्हणतो की अरे, ज्याने मारला तो मेला,